गुड मॉर्निंग माय डियर स्टूडेंट। गुड मॉर्निंग सर। हाउ आर यू? टुडे वी आर गोइंग टू सी 3.1 कोरोमंडल फिशर। 3.1 क्वेश्चन फर्स्ट। हाँ, द क्वेश्चन फर्स्ट इज दैट व्हाट टाइम डू यू गेट अप इन द मॉर्निंग? यस यू नाउ यू सैडम यू व्हाट टाइम डू यू गेट अप इन द मॉर्निंग? 6 AM आई गेट अप इन द मॉर्निंग एवरी डे। ओके, गुड आंसर। एंड यू? आई गेट अप अर्ली इन द मॉर्निंग एट 6:30 AM 6:30 AM एवरी डे। आ गुड, सिट डाउन। नाउ डू यू अंडरस्टैंड द आंसर ऑफ द फर्स्ट क्वेश्चन? नाउ लेट्स सी द सेकंड क्वेश्चन। व्हाट टाइम डू यू गो टू बेड? व्हाट टाइम डू यू गो टू बेड? आई गो टू बेड एट 11 PM यू गो टू बेड 11 PM एवरी डे। यस सर। हाँ गुड, सिट डाउन। हाँ यू? आई गो टू बेड 10 PM एवरी डे। हाँ ओके। हाँ नाउ यू? आई गो टू बेड 10 PM एवरी डे। यस, सिट डाउन। यस लास्ट? आई गो टू बेड 11 PM एवरी डे। हाँ गुड। सम ऑफ द स्टूडेंट गो टू बेड 10 o'clock, सम 10:30 PM, सम 11 o'clock। ओके, इन दिस वे। नाउ नेक्स्ट क्वेश्चन, वेयर डू यू स्पेंड यूर हॉलीडेज? यस यू? आई स्पेंड माय हॉलीडेज एट माय मामास विलेज। गुड, आई स्पेंड माय हॉलीडेज एट माय मामास। एंड वेयर डिड यू स्पेंड यूर हॉलीडेज? I spend my holidays at my uncle's village. Your uncle's village? Yes. Good, good. Now here anybody? Yes, you? I spend in my holidays my friend village. Your friend village, okay. Here, yes? I spend my holidays at my home. You spend your holidays at your home? Yes. Okay, that means you do not go elsewhere? No. Okay, good. Here anybody? Yes? I spend my holidays at my mama's village. Your mama's village. Good. Sit down. Now in this way, we have studied the third question. Now let's see the fourth question. What adventure do you like? Boating, trekking, scuba or something else? Yes? I like boating and mountaining. You like boating and mountaining. Good. Yes, you? Boating and trekking. Yes, good. Yes, you? I like boating and mountaining very much. Wow. Very much you like this. Sit down. Then you? I like jungle safari. You like jungle safaris. Sit down. You? I like mountaineering. You like mountaineering. Yes, sit down. You? I like and trekking. You like trekking. Yes, you? Yes. I like to trekking and mountaineering very much. Good. Sit down. Now let's see the next activity. After you finish your education, would you like to work close to nature? Sir. Yes? Sir. After I finish my education, I would like to work close to nature. I would like to save the plants from pollution, plant trees, etc. Good. Good answer. Very nice. Okay. And you? My forest department for saving nature. You will save forest department. Okay. Sit down. Now, yes? After I finish my education, I would like to work close to nature. I like to work in forest department saving nature. Good answer. Very nice. Here anybody? Here anybody? Yes, you? Yes, I would like to work close to nature. Yes, sit down. I would like to work close to nature. I would like to work to save the plants from pollution, plant trees, etc. In this way, we have finished
all the question given in chit chat warming up. Okay, now let's see the expanding horizon. In this activity, write as many words as you can related to the following. You should have at least 20 words each. There are some words, for example, sea, wind, sky, land, and write as many words as you can. तुम्हाला शक्य तेवढे शब्द लिहायचे आहेत related to the following. You should have at least 20 words each. प्रत्येकासाठी तुम्हाला 20 शब्द लिहायचे आहेत. आणि you may refer to your geography textbook or other sources for that purpose. तुम्ही दुसऱ्या पुस्तकांचा सुद्धा इथं संदर्भ म्हणून उपयोग करू शकता. देन ट्राय टू फाइंड इंग्लिश वर्ड्स. आणि त्यानंतर तुम्हाला वर्ड्स शोधायचे आहेत फॉर वन यू हॅव रिटन. आता या इथं सी आहे, विंड आहे, स्काय आहे, लँड आहे, त्यापैकी कोणते एकासाठी तुम्ही रिलेटेड वर्ड्स शोधू शकता. तर फॉर एक्झाम्पल आपण सीसाठी बघूया. सेकंड ॲक्टिव्हिटी सी दॅट ए. For example, sea. Sea. Then, now one by one. इधर से चालू करते हैं. Yes. Sea animals. हाँ. Okay. हाँ. Sit down. नहीं अब. हाँ. Yes. Sea plants. Sea plants. Plants. हाँ. देन यू. हाँ. इधर ब्रिज. हाँ. ब्रिज. ब्रिज. हाँ. ब्रिज. ब्रिज मीन्स हवा. ब्रिज. हाँ. नेक्स्ट एनीबडी. यस. अचाय फिश. शिप. देन यस फिश. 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 हाँ. हाँ. देन यस. हाँ. डब्ल्यू A V S waves. Then yes. O H. O H. V O Y A G E S. Voyages. Sit down. Yes. Water. Water. Correct. Water. Then yes. Beach. Beach. B E A C H E S. Beaches. ठीक है. Okay. You. वीड्स. है ना. वीड्स. हाँ. अगेन यस. नेवी. एन ए वी वाई. नेवी. करेक्ट. यस टी ओ आर एम. स्टॉर्म. स्टॉर्म मीन्स वादळ. अगेन एनीबडी. यस. ऑक्टोपस. ऑक्टोपस. सिट डाउन. यस. सीगल. सी गर्ल्स. हाँ. अगेन यस. आर एल. हाँ. पर्ल्स. है ना. म्हणजे मोती. हाँ. हाँ. अगेन यस. सॉर. यस एच ओ आर. यस एच ओ आर ई. शॉर. शॉर मीन्स किनारा. अगेन. हाँ. ओके. नाउ फिश हो गया है क्या. एफ आई एस एस. फिश. कोस्ट. सी ओ एस टी. कोस्ट किसी ने नहीं बताया. सी ओ एस. हाँ. आता अपन एक केला है. आता खाली एक्टिविटी दिली है. प्रिपेयर अ बायलिंगुअल ग्लॉसरी फॉर इच ऑफ दीज टॉपिक्स. तर याच्यामध्ये आपल्याला आता बायलिंगुअल म्हणजे दोन्ही भाषेमध्ये लिहायचं आहे. जेवढे शब्द सी सी एनिमल म्हणजे समुद्र प्राणी. ठीक आहे. प्लांट्स मीन्स झाडे किंवा रोपटे. हां. ब्रिज मीन्स हवा. शिप मीन्स जहाज. फिश मीन्स मासे. वेव्स मीन्स लाटा. हां. समुद्री लाटा. वॉइस मीन्स. वॉइस मीन्स नाही. समुद्र प्रवास. प्रवास. हां. वॉटर मीन्स पाणी. बीचेस मीन्स
समुद्र किनारा. देन हाँ देन मोती. शोर मीन्स किनारा. कोस्ट मीन्स किनारा. इन दिस वे वी हैव स्टडीड ऑल दिस. इन द अदर लैंग्वेज ऑल्सो वी हैव स्टडीड देयर नेम्स. नाउ अकॉर्डिंग टू द अल्फाबेटिकल ऑर्डर ऑफ द लेटर इन युअर मदर टंग. आता या सगळ्या शब्दांना आपल्याला मराठीमध्ये असलेल्या सगळ्या शब्दांना आपल्याला अल्फाबेटिकल लिहायचं आहे. म्हणजे अ त्याच्यानंतर क त्याच्यानंतर ख त्याच्यानंतर ग अशा पद्धतीने आपल्याला ज्ञपर्यंत लिहायचं आहे. क पासून तर ज्ञपर्यंत लिहायचं आहे. आता त्यानंतर हे मराठीत लिहायचं आहे. त्याच्यानंतर अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे ए पासून तर झेड पर्यंत तुम्हाला इंग्लिशमध्ये जे आहे ते अल्फाबेटिकल लिहायचं आहे. अल्फाबेटिकल लिहायचं आहे म्हणजे ए ए वर असले अगोदर लिहायचं, त्याच्यानंतर बी वर, त्याच्यानंतर सी, त्याच्यानंतर डी, त्याच्यानंतर ई, अशा पद्धतीने हे जेवढे अल्फाबेट आहेत तर झेडपर्यंत तुम्ही लिहू शकता. तर हे शब्द तुम्हाला लिहायचे आहे. अल्फाबेटिकल ऑर्डर यू हॅव टू राईट ईच अँड एव्हरी वर्ड्स अकॉर्डिंग टू द अल्फाबेटिकल ऑर्डर. ओके. इन दिस वे वी हॅव स्टडीड कोरोमंडल फिशर, द वॉर्मिंग अप अँड चिटचॅट.